Hi dear student, myself Govindaspute, lecturer at Pravara Medical Trust, College of Pharmacy, Sieving. In last lecture we discussed about the chapter size reduction. Now in this lecture we discuss about the next chapter of Pharmaceutics first, that is the size separation. Now what is the size separation? In normal course the process of size reduction is followed by the size separation of the powder material. साईज रिडक्शन झाल्याच्यानंतर जी प्रोसेस केली जाते त्या प्रोसेसला साईज सेपरेशन म्हटलं आहे. साईज सेपरेशन म्हणजे काय, त्याच्या नावातच आहे सारख्या साईज असलेले पार्टिकल सेपरेट करणं, दॅट इज द साईज सेपरेशन. ड्युरिंग द प्रोसेस ऑफ साईज रिडक्शन इट इज नॉट पॉसिबल टू ऑब्टेन द पार्टिकल ऑफ युनिफॉर्म साईज. रिडक्शन प्रोसेस चालू असताना युनिफॉर्म पार्टिकल साईज भेटेलच असं नाही आहे, किंवा रिडक्शनमध्ये युनिफॉर्म पार्टिकल साईज भेटतातच असं नाही आहे. त्यामुळे जी टेक्निक यूज केली जाते पार्टिकल साईज सारख्या साईजचे पार्टिकल्स सेपरेट करण्यासाठी ती जी टेक्निक यूज केली जाते त्या किंवा जी प्रोसेस यूज केली जाते तिला म्हटलं आहे साईज सेपरेशन. अ स्पेशल टेक्निक यूज टू सेपरेट पार्टिकल्स ऑफ स्पेसिफाईड साईज विच इज नोन ॲज द प्रोसेस ऑफ साईज सेपरेशन. सारखे साईज असलेले पार्टिकल सेपरेट करण्याच्या प्रोसेसला साईज सेपरेशन म्हटलं आहे. साईज सेपरेशन प्रोसेस मे बी अप्लाइड टू द मेजरमेंट ऑफ पार्टिकल साईज इन विच द proportion of each size of particle in a sample is determining and data utilized of each particles. साईज सेपरेशन प्रोसेस ही केव्हा अप्लाय केली जाते, पार्टिकलची साईज मेजरमेंट केल्याच्यानंतर ती अप्लाय केली जाते. इन विच प्रपोर्शन ऑफ ईच साईज पार्टिकल इन अ सॅम्पल इज डिटरमाइंड अँड data is utilized to control raw material or to maintain the quality of manufacture product. This is the introduction of size separation. मग साईज सेपरेशन म्हणजे काय, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की अशी प्रोसेस ज्या प्रोसेसमध्ये युनिफॉर्म साईज असलेले पार्टिकल सेपरेट केले जातात त्या प्रोसेसला म्हटलं आहे साईज सेपरेशन्स. देन ऑफिशियल स्टँडर्ड्स फॉर पावडर. The Indian Pharmacopoeia has laid down the standards for powder for pharmaceutical purpose. According to that, the degree of coarseness or fineness of a powder is expressed by reference to the nominal mesh aperture size of the sieve through which powder is able to pass. According to Indian Pharmacopoeia ने पावडरचे स्टँडर्ड्स ठरवून दिले. फार्मास्युटिकल पर्पजसाठी पावडरचे स्टँडर्ड्स वेगवेगळे स्टँडर्ड्स ठरवून दिलेत. मग त्यानुसार अकॉर्डिंग टू इंडियन फार्माकोपियानुसार डिग्री ऑफ कोर्सनेस और फाईननेस ऑफ अ पावडर, पावडरची जी कोर्सनेस आणि फाईननेस आहे त्यावरून पावडरची स्टँडर्ड ठरवलं जातं. मग त्यासाठी आय पीने किती ग्रेड्स दिलेत, आय पीने 5 ग्रेड्स दिलेत. मग कोणकोणते ग्रेड्स आहेत 5 इथे मेन्शन केलेत 5 स्लाईडवरती. कोर्स पावडर, मॉडरेटली कोर्स पावडर, फाईन पावडर, व्हेरी फाईन पावडर आणि लास्ट वन इज द व्हेरी फाईन पावडर. दीज आर द 5 ऑफिशियल स्टँडर्ड्स ऑफ द पावडर्स. आपण पाहूया कोर्स पावडरमध्ये काय सांगितलं त्यांनी. A powder of which all the particles pass through a sieve with nominal mesh aperture of 1.7 mm. It means number of sieve and not more than 40% through a sieve with nominal mesh aperture of sieve number 44 is called coarse powder. म्हणजे सिंपल काय आहे, कोर्स पावडर म्हणजे असे पावडर्स जे पार्टिकल्स 10 नंबर सीवमधून पास होतात आणि 40% पार्टिकल्स 44 नंबरच्या सीवमधून पास होतात त्यांना म्हटलं आहे कोर्स पावडर. समजलं आहे. मोस्ट ऑफ पावडर्स हे 10 नंबर सीव नंबर 10मधनं पास होतात आणि त्यातले 40% पावडर हे सीव नंबर 44मधून पास होतात, त्याला म्हटलं आहे कोर्स पावडर. गेट इट. देन नेक्स्ट वन मॉडरेटली कोर्स पावडरला काय सांगितलं त्यांनी, अ पावडर
ऑफ विच ऑल द पार्टिकल पास थ्रू, अशी पावडर ज्या पावडरचे सगळे पार्टिकल्स पास होतात, सीवमधनं पास होतात. कोणत्या सीवमधनं पास होतात? नंबर 22 सीव, 22 नंबरच्या सीवमधनं पास होतात. म्हणजे मॉडरेटली कोर्स पावडरमध्ये काय सांगितलं त्यांनी? असे पावडर्सचे पार्टिकल्स जे की सीव नंबर 22 मधनं पास होतात आणि नॉट मोर दॅन 40%, 40%पेक्षा जास्त पार्टिकल्स सीव नंबर 60मधून पास होत नाही, त्याला म्हटलं आहे मॉडरेटली कोर्स पावडर. त्याला काय म्हटलं आहे? मॉडरेटली कोर्स पावडर. ते मॉडरेटली फाईन पावडर. मॉडरेटली फाईन पावडरमध्ये काय सांगितलं त्यांनी? इफ ऑल द पार्टिकल्स ऑफ अ पावडर पास थ्रू अ sieve with nominal mass aperture of number 44 sieve, ऑल द पार्टिकल्स ऑफ पावडर, पावडरचे पार्टिकल्स कशातनं पास झाले पाहिजे? सीवमधनं पास झाले पाहिजे. नंबर ऑफ 44 सीव, 44 नंबरच्या सीवमधनं पास झाले पाहिजे. आणि नॉट मोर दॅन 40% थ्रू अ sieve with nominal mass aperture means number 85 sieve, 85 sieve, it called as moderately fine powders. Then next, फाईन पावडर. फाईन पावडरमध्ये काय सांगितलं त्यांनी? इन केस ऑल द पार्टिकल्स पास थ्रू अ sieve with nominal mass aperture 180 मायक्रो, दॅट इज sieve नंबर 85 sieve जे पार्टिकल्स पास होतील त्याला म्हटलं आहे फाईन पार्टिकल्स. त्याला काय म्हटलं आहे? फाईन पार्टिकल्स. आणि व्हेरी फाईन पार्टिकल्स म्हणजे काय? जे पावडरचे पार्टिकल्स sieve नंबर 120मधनं पास होतील त्याला म्हटलं आहे व्हेरी फाईन पार्टिकल्स. समजलं आहे? हे झाले 5 ऑफिशियल स्टँडर्ड ऑफ पावडर. हे ऑफिशियल स्टँडर्ड पावडरचे ऑफिशियल स्टँडर्ड आहेत पावडरचे अकॉर्डिंग टू कशानुसार? फार्माकोपिया, इंडियन फार्माकोपियानुसार. मग फर्स्ट काय आहे? कोर्स पावडर. कोर्स पावडर म्हणजे काय? 10 नंबरच्या सीवमधनं पास होतात सगळे पार्टिकल्स आणि 40% पार्टिकल्स हे 44 नंबरच्या सीवमधनं पास होतात, त्याला म्हटलं कोर्स पावडर. मॉडरेटली कोर्स पावडर म्हणजे काय? की सगळे पार्टिकल्स हे 22 नंबरच्या सीवमधनं पास होतात आणि 40% पार्टिकल्स हे 60 नंबरच्या सीवमधनं पास होत नाही, त्याला म्हटलं आहे मॉडरेटली कोर्स पावडर. आणि मॉडरेटली फाईन पावडर म्हणजे काय? मॉडरेटली फाईन पावडर म्हणजे काय? की सगळे पार्टिकल्स हे सीव नंबर 44मधनं पास होणार आणि 40% पार्टिकल्स हे 85 सीवमधनं पास होणार नाही, याला काय म्हटलं आहे? मॉडरेटली फाईन पावडर्स. त्यानंतर फाईन पावडर्स म्हणजे काय? सगळे पार्टिकल्स सीव नंबर 85मधनं पास होणार. आणि व्हेरी फाईन पावडर म्हणजे काय? सगळे पार्टिकल्स सीव नंबर 120मधनं पास होणार, त्याला म्हटले व्हेरी फाईन पावडर. समजलं आहे? कोर्स पावडर, मॉडरेटली कोर्स पावडर, मॉडरेटली फाईन पावडर आणि व्हेरी फाईन पावडर. देन नेक्स्ट, The pharmacopoeia has prescribed upper and lower limits for the 3 coarse grade of powder. For 2 fine grades of powder, the pharmacopoeia has prescribed only the upper limit. When the fineness of powder is described by means of a number, it is an indication that all the particles of the powder shall pass through the sieve of which the nominal mass aperture in micrometer is equal to that number. That is the course of powder. The next point, sieves. Sieves म्हणजे काय आता ते पाहायचं आपल्याला. Sieves for pharmacopoeial testing are constructed from wire cloth. Sieves म्हणजे काय? फार्माकोपियल टेस्टिंगसाठी कन्स्ट्रक्ट केलेली आहे. कशाच्या सहाय्याने तयार केलेली आहे? वायर क्लोथच्या सहाय्याने विथ स्क्वेअर मेसेस. वायर क्लोथचे कसे मेसेस आहेत? स्क्वेअर मेसेस आहेत. ओवन फ्रॉम वायर्स ऑफ ब्रास, ब्रोन्झ, स्टेनलेस स्टील और एनी सुटेबल मटेरियल. कशापासून बनवलेले आहेत? ब्रास, ब्रोन्झ, स्टेनलेस स्टील आणि अदर जे काही सुटेबल मटेरियल असेल त्याने. द वायर शुड बी ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर क्रॉस सेक्शन अँड शुड नॉट बी कोटेड और प्लेटेड. देअर शुड नॉट बी एनी रिॲक्शन बिटवीन द मटेरियल ऑफ द sieve अँड द सबस्टन्स विच इज बीइंग शिफ्टेड फ्रॉम इट. दॅट इज कॉल्ड ॲज sieves. हे झालं sieves. देन स्टँडर्ड्स फॉर sieves. स्टँडर्ड्स फॉर sievesमध्ये काय सांगितलं आहे?
Sieves used for pharmacopoeial testing must specify the following standards like number of sieve, nominal diameter of the wire, approximate percentage sieving area, tolerance average aperture size. Then discuss one by one. आता स्टँडर्ड्स ऑफ सिव्हमध्ये नॉमिनल नंबर ऑफ सिव्हमध्ये काय सांगितलं आहे, सिव्ह नंबर इंडिकेट द नंबर ऑफ मेसेस इन अ लेंथ ऑफ 2.54 सेंटीमीटर इन ईच ट्रान्सवर्स डायरेक्शन पॅरलल टू द वायर्स. याला म्हटलं आहे नंबर ऑफ सिव्ह. नंबर ऑफ सिव्ह म्हणजे काय, सिव्ह नंबर इंडिकेट द नंबर ऑफ मेसेस इन अ लेंथ. नंबर ऑफ मेसेस इन अ लेंथ. नंबर ऑफ मेसेस कशामध्ये, लेंथमध्ये आहे, ज्याची लेंथ किती आहे 2.54 सेंटीमीटर इन ईच ट्रान्सवर्स डायरेक्शन पॅरलल टू द वायर्स. त्याला म्हटले नंबर ऑफ सिव्ह. देन नॉमिनल साईज ऑफ ॲपरेचरमध्ये काय म्हटलं आहे, नॉमिनल साईज ऑफ ॲपरेचर इंडिकेट्स द डिस्टन्स बिटवीन द वायर्स. इट रिप्रेझेंट द लेंथ ऑफ द साईड ऑफ द स्क्वेअर ॲपरेचर. देन IP has given the nominal mesh aperture size for majority of sieve in micrometer and millimeter. That is the nominal size of apertures. Nominal size of the wire mesh sieves are made from the wire having the specified diameter in order to give a suitable aperture size and sufficient strength to avoid distortion of the sieve. Approximate percentage sieving area मध्ये काय सांगितलंय, the standards express the area of the meshes as a percentage of the total area of the sieve. It depends on the size of the wire used for the any particular sieve number. Generally, the sieving area is kept within the range of 35 to 40% in order to give suitable strength to the sieve. Then tolerance average area, tolerance average aperture size. Some variation in the aperture size is avoidable, and when this variation is expressed as a percentage is known as aperture tolerance average. समजलं, some variation in aperture size is unavoidable, and when this variation is expressed as percentage, जे व्हॅरिएशन आहे ते व्हॅरिएशन पर्सेंटेजमध्ये जर एक्सप्रेस केलं तर त्याला काय म्हटलं, ॲपरेचर टॉलरन्स ॲव्हरेज. In fact, it is a limit given by pharmacopoeia within which a particular dimension or average aperture size can be allowed to vary and still be acceptable for the purpose for which it is used. Fine meshes cannot be woven with the same accuracy as coarse meshes. Hence, the aperture tolerance average is smaller for coarse sieve than the fine sieves. Then the next point, that is the size separation. After the drug has been subjected to the size reduction, the powder drug is separated according to its particle size. त्यासाठी पार्टिकल साईज सेपरेट करण्यासाठी वेगवेगळ्या मेथड यूज केल्या जातात. त्या मेथडमध्ये त्यांनी 4 मेथड सांगितल्या. सिविंग, सायक्लॉन सेपरेटर, एअर सेपरेटर, इल्युट्रेशन. आता सिविंगमध्ये काय सांगितलं आहे, इन दिस मेथड द फाईन पावडर इज सेपरेटेड. आता आपण ह्या 5 मेथडच्या साहाय्याने साईज सेपरेशन केली जाते. 4 मेथडच्या साहाय्याने साईज सेपरेशन केली जाते. सिव्हिंग, सायक्लॉन सेपरेटर, एअर सेपरेटर आणि इल्युट्रेशन. आता आपण एकानंतर एक डिस्कस करूया. सिव्हिंगमध्ये काय सांगितलं त्यांनी, इन दिस मेथड द फाईन पावडर इज सेपरेटेड फ्रॉम द कोर्स पावडर. फाईन पावडरमधनं कोर्स पावडर सेपरेट केले जाते. समजलं आहे. सिव्हिंगमध्ये काय करतो आपण, जे फाईन पावडर म्हणजे काय, जे पावडर 85 सिव्हमधनं पास होतात त्याला फाईन पावडर म्हटलं आहे. कोर्स पावडर म्हणजे काय, जे पावडर 10 नंबरच्या सिव्हमधनं पास होतात त्याला कोर्स पावडर म्हटलं आहे. आणि हे 2 पावडर जर मिक्स असतील आणि आपल्याला जर हे 2 पावडर सेपरेट करायचे असतील तर आपण कोणती मेथड यूज करणार, तर आपण सिव्हिंग मेथड यूज करणार. समजलं आहे. सिव्हिंग मेथड इज यूज फॉर टू सेपरेट द कोर्स पावडर फ्रॉम द फाईन पावडर.
In this method, fine powder is separated from the coarse powder by using sieves of desired number. वेगवेगळ्या नंबरच्या सिवच्या साह्याने आपण हे पार्टिकल साईज कमी करतो किंवा सेपरेट करतो. द डिग्री ऑफ फाइननेस ऑफ अ पावडर इज नोन विथ द हेल्प ऑफ sieve through which the powder material is passed. The degree of fineness of पावडर किती छोटे आहे त्यावरनं आपण ते कोणत्या सिवमधनं पास होणार आहे हे ठरवलं जातं. सिव्स आर नंबर इन ऑर्डर टू डिस्टिंग्विश देम फ्रॉम इच अदर. सिव्स कशा, सिव्सच्या नंबरनुसार त्या ऑर्डर केलेल्या असतात किंवा ऑर्डर केल्या जातात. साइज सेपरेशन ऑफ पावडर इज डन बाय पासिंग द पावडर मटेरियल थ्रू अ सेट ऑफ सिव्स. आणि यातनं कसं पावडर सेपरेशन केलं जातं, जो काही सेट ऑफ सिव्ज आहे म्हणजे वरती 10 नंबर सिव, त्यानंतर सेकंडवाली 22 नंबर सिव, देन थर्ड 44 नंबर सिव, देन 85 नंबर सिव, देन 120 नंबर सिव, असं डिसेंडिंग ऑर्डरनी सिव्ज अरेंज केले जातात आणि त्यामधनं मटेरियल आपलं पास केलं जातं. आणि त्यानंतर मटेरियल पास झाल्याच्यानंतर साईज सेपरेशन म्हणजे काय होणार आहे, मटेरियल आपल्याला भेटणार आहे. सिव्ज आर अरेंज इन डिसेंडिंग ऑर्डर, दॅट इज सिव्ज फॉर लार्जर साइज इट्स ॲट द टॉप अँड द स्मॉलेस्ट वन ॲट द बॉटम. अरेंज डिसेंडिंग ऑर्डरने आपण काय करणार आहे, त्या अरेंज करणार आहे. या डायग्राममध्ये तुम्हाला दिसेल काय आहे, वरती ज्या सिवचा साईज नंबर जास्त आहे ती सिव या ठिकाणी वरती अरेंज केलेली आहे. ती सिव कुठे अरेंज केलेली आहे, या ठिकाणी वरती. आणि ज्या सिवचा नंबर सगळ्यात कमी आहे ती सिव कुठं अरेंज केलेली आहे, खाली. म्हणजे या डिसेंडिंग ऑर्डरने या सिव्ज अरेंज केलेल्या आहेत. त्यानंतर इथनं मटेरियल टाकलं जातं आणि या सिव्ज जशा मूव्ह होतील त्या पद्धतीने मटेरियल सेपरेट होतं. ठीक आहे. द बॉटम सिव्ज इज अटॅच टू पॅन रिसिविंग. आणि या बॉटम सिवलाच काय अटॅच आहे, ते पॅन रिसिविंग अटॅच आहे. ठीक आहे. याला म्हटलं आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक लॅबोरेटरी सिविंग मशीन. या मशीनला काय म्हटलं आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक लॅबोरेटरी सिविंग मशीन. द मटेरियल इज प्लेस इन द अप्पर मोस्ट सिव. मटेरियल कुठं टाकलं जातं, अप्पर मोस्ट सगळ्यात वरच्या सिवमध्ये मटेरियल, म्हणजे इथं आपण मटेरियल फिल करणार. देन द सिव्ज आर सेकन विथ द हेल्प ऑफ मेकॅनिकल सिव सेकर. आणि ह्या सिव काय होणार आहे, हलवल्या जाणार आहे कशाच्या साहाय्याने, मेकॅनिकल सिव सेकरच्या साहाय्याने किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक डिव्हाइसच्या साहाय्याने या सिव मुवमेंट होणारे, हलवल्या जाणारे. आणि ज्या पद्धतीने या सिव हलवल्या जातील त्या पद्धतीने काय होईल, इट हेल्प्स द पार्टिकल्स टू पास थ्रू द सिव. पार्टिकल्स सिवमधनं पास होण्याला मदत होईल. द वर्किंग ऑफ मेकॅनिकल सिव डिव्हाइस आर बेस्ड ऑन एनी फॉलोइंग मेथड. आणि या सिव कशा पद्धतीने हलतात त्यावरनं त्याचे 3 टाईप्स पडलेत. फर्स्ट वन आहे ॲजिटेशन मेथड, ब्रशिंग मेथड आणि सेंट्रिफ्युगल मेथड. ॲजिटेशन मेथड, ब्रशिंग मेथड आणि सेंट्रिफ्युगल मेथड. ॲजिटेशन मेथड पण पुन्हा 3 टाईप्स पडलेत, की ॲजिटेशनमध्ये पुन्हा 3 टाईप्स. ती सिव कशा पद्धतीने मूव्ह होते किंवा त्या सिवची कशा पद्धतीने मुवमेंट होते त्यानुसार त्यांनी सांगितलं आहे. ॲजिटेशन म्हणजे काय, थोडक्यात ती मुवमेंट होते, त्याची सिवची मुवमेंट होते. मग आता ऑसिलेशन, ॲजिटेशनचे पुन्हा 3 टाईप्स सांगितले त्यांनी, ऑसिलेशन, व्हायब्रेशन आणि गायरेशन. ऑसिलेशनमध्ये काय होतं आहे, द सिव इज माउंटेड इन द फ्रेम दॅट ऑसिलेट बॅक अँड फोर्थ. इट इज सिम्पल मेथड बट मटेरियल रोल ऑन द सरफेस ऑफ द सिव. देन व्हायब्रेशनमध्ये काय होतं आहे, सिव्ज इज व्हायब्रेटेड ॲट हाय स्पीड बाय मीन्स ऑफ ॲन इलेक्ट्रिक डिव्हाइस. इलेक्ट्रिक डिव्हाइसच्या सहाय्याने व्हायब्रेशन दिलं जातं, व्हायब्रेट होते ती सिव. काय होते, व्हायब्रेट होते. सिव व्हायब्रेट झाली त्यावरती जे काही पार्टिकल्स आहे ते काय होणार आहे, ऑटोमॅटिकली पास होणार आहे. द रॅपिड व्हायब्रेशन इज इम्पॉर्टेड टू द पार्टिकल ऑन द सिव विच हेल्प्स टू पास द पावडर मटेरियल थ्रू इट. देन गायरेशनमध्ये काय सांगितलं आहे, इन दिस मेथड अ सिस्टीम इज मेड so that sieve is on a rubber mounting and connected to an electric flywheel. This gives a rotary movement of small amplitude to sieve, which in the turn gives
spinning motion to the particles that helps to pass them through a sieve. Agitation method are not continuous method but can be made so by inclination of the sieve and the provision of separate outlet for undersize and oversize particles. That is the agitation method. Agitation method म्हणजे मुवमेंट कशा पद्धतीने होते त्यावरती काय म्हटले त्याला ॲजिटेशन. त्यानंतर ॲजिटेशनचे 3 टाईप्स, ऑसिलेशन, व्हायब्रेशन आणि गायरेशन. व्हायब्रेशन आणि गायरेशनमध्ये काय असतं की इलेक्ट्रिक मॅग्नेटच्या साहाय्याने ते मुवमेंट होतं. व्हायब्रेशनमध्ये व्हायब्रेट होतं आणि गायरेशनमध्ये रबर माउंटेडवर कनेक्टेड असतं आणि त्याला इलेक्ट्रिक फ्लाय असतं, मग त्यामध्ये ते रोटेट होतं. त्यानंतर नेक्स्ट ब्रशिंग मेथडमध्ये काय केलं जातं. इन दिस केस अ ब्रश इज यूज टू मूव द पार्टिकल्स ऑन द सरफेस ऑफ सिव अँड कीप द मेसेज क्लिअर. म्हणजे काय, ब्रश घेतला जातो आणि तो ब्रश सिवमध्ये फिरवला जातो. ब्रश सिवमध्ये फिरवल्याच्यानंतर पार्टिकल्स मूव होतात आणि ज्या साईजचा पार्टिकल येतो त्या होलमधनं सेपरेट केला जातो. त्याला म्हटलं आहे ब्रशिंग मेथड. The brush is rotated in the middle in the case of a circular sieve, but spiral brush is rotated on the longitudinal axis in case of horizontal cylindrical sieves. Then next one, centrifugal method. Centrifugal method मध्ये काय सांगितलं आहे, a high speed rotor is fixed inside the vertical cylindrical sieve. हाय स्पीड मोटर सिलेंड्रिकल सिवमध्ये बसवलेली असते. सो दॅट ऑन रोटेशन ऑफ रोटर द पार्टिकल आर थ्रू आउटवर्ड बाय सेंट्रिफ्युगल फोर्स. पार्टिकल काय होतात, सेंट्रिफ्युगल फोर्समुळे त्यातनं बाहेर पडायला सुरुवात होतात. द करंट ऑफ एअर विच इज प्रोड्यूस ड्यू टू हाय स्पीड ऑफ रोटर हेल्प्स इन सिविंग द पावडर. On shaking the powder material in a mechanical or electromagnetic device using any of the above methods, the weight of powder retained on each sieve is determined. The percentage of each fraction is then calculated. Sieving method is a rapid process and it requires very little skill. The equipment used for sieving is not expensive. This is the sieving method. पार्टिकल साईज सेपरेट करण्याची ही एक मेथड आहे. कोणती मेथड आहे पाहिजे आपण आता, सिविंग मेथड. देन व्हॉट डिस्कस इन लेक्चर. या लेक्चरमध्ये काय पाहिलं, साईज सेपरेशन. साईज सेपरेशन म्हणजे काय की साईज रिडक्शन झाल्याच्या नंतर जी प्रोसेस केली जाते साईज सेपरेशन. साईज रिडक्शनमध्ये ही प्रोसेस करणं युनिफॉर्म पार्टिकल साईज वेगवेगळे करणं शक्य नाही. साईज सेपरेशन म्हणजे काय, ज्या पार्टिकलची साईज सारखी आहे ते वेगळे करणं, त्याला म्हटलं आहे साईज सेपरेशन. स्टँडर्ड ऑफ पावडर, ऑफिशियल स्टँडर्ड ऑफ पावडर पाहिले अकॉर्डिंग टू इंडियन फार्माकोपिया 5 आहेत. कोर्स पावडर, मॉडरेटली कोर्स पावडर, मॉडरेटली फाईन पावडर, व्हेरी फाईन पावडर. व्हेरी फाईन म्हणजे 120 सीयू, फाईन म्हणजे 85 सीयू, मॉडरेट पावडर म्हणजे 44 सीयू, मॉडरेटली कोर्स पावडर म्हणजे 22 नंबर सीयू आणि कोर्स पावडर म्हणजे 10 नंबर सीयू. त्यानंतर सीव म्हणजे काय पाहिजे, सीवचे स्टँडर्ड्स पाहिजे. नंबर ऑफ सीव, नॉमिनल साईज, ॲपरेचर, नॉमिनल डायमीटर ऑफ द वायर आणि अप्रॉक्सिमेट पर्सेंटेज सिविंग एरिया, टॉलरन्स, ॲव्हरेज, ॲपरेचर, साईज. त्यानंतर साईज सेपरेशन मेथड पाहिजे. 4 मेथड आहे, त्यापैकी सिविंग पाहिजे. सिविंग मेथडमध्ये काय केलं जातं, असेंडिंग ऑर्डरने सीव अरेंज केले जातात आणि त्यानंतर त्यातनं पार्टिकल सेपरेट केले जातात. रिमेनिंग पार्ट विल बी डिस्कस इन नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.